आणि मला बनवायची होती तर यांच्याकडे बनवायची आहे, म्हणून मी यांच्याकडे आलो। तर जर तुम्हाला बनवायची असेल तर केजीएन ऑटो मध्ये वाशीला या तुम्ही। अर्टिगा जिसके लिए हम जाने जाते हैं, एक कुछ अलग करने वाली ये गाड़ी में पर्शियन ग्रीन ब्लू स्टोन में ये गाड़ी बनने वाली है। एक अलग लुक, मार्केट में बहुत सारी अर्टिगा बनी हुई है, जो हम बनाने वाले हैं कुछ इसको अलग बनाने वाले हैं। आप देख सकते हो ये स्टीयरिंग भी ऐसा दिख रहा है और डैशबोर्ड, ये सारे चीज हम एक अलग इसको बनाने वाले हैं। सीट कवर्स जो है आप देख सकते हो किस कंडीशन में गाड़ी अभी है हमारे पास। कैसा बना भाई गाड़ी आपका हमारे इधर? गाडी ते एक नंबर झाले। ही माझी ड्रीम गाडी आहे। यांचे व्हिडिओ मी पहिल्यापासून बघत होतो। मला बनवायची होती तर केजीएन ऑटो मध्येच बनवायची होती। गाडी बनवली, एक नंबर बनवली, मनासारखी बनवली, पैशांचा काही गम नाही। गाडी बनवले एक नंबर। धन्यवाद। बोलना चाहेंगे आप कितने दिन से हमारा वीडियो फॉलो कर रहे हैं आप? मीनी ही गाडी 1 वर्ष झाला घेतली आणि यांचा फॉलोअर मी याच्या पहिल्यापासून होतो, पण मला गाडी घेतली आणि मला बनवायची होती तर यांच्याकडे बनवायची आहे, म्हणून मी यांच्याकडे आलो। जर तुम्हाला बनवायची असेल तर केजीएन ऑटो मध्ये वाशीला या तुम्ही। आपको भी ऐसा कुछ काम करना है हमारे इधर आओ, हम आपको ऐसे ही एक अलग गाड़ी बना के देंगे।